आता आपण ब्लॉक बघितलं, त्याच्यानंतर मग टूल पॅलेटचे ब्लॉक वगैरे कॉल केले. त्यामध्ये त्यांनी जरा ऍडव्हान्स हे जे ब्लॉक दिलेले आहेत ते मी अजून एक कॉल करतो. समजा मी हा कॉल केला, इथे प्लेस करतो. तर हा प्लेस करताना तिथे काहीतरी विचारते, डेअरी वॉल डिस्क्रिप्शन अँड साईज, टॅग, सप्लायर कोण आहे. ओके, इथे समजा मी व्हॅल्यूज टाकल्या ABC XYZ आणि 1 2 3. इथे ओके ऑटोमॅटिक त्या व्हॅल्यूज सगळ्या या डायग्राम वरती आल्या. तर हे काय म्हणतात, ब्लॉक विथ ऍट्रिब्यूट्स. ब्लॉक पण आहे आणि त्याला ऍट्रिब्यूट्स दिले. हेडिंग टाका ब्लॉक विथ ऍट्रिब्यूट्स. तर यामध्ये प्रोसिजर नीट फॉलो करायला लागत्या, उलटी सुलटी काय करू नका. सगळ्यात पहिलं ड्रॉ द ऑब्जेक्ट लिहा. स्टेप 1 लिहा, ड्रॉ द ऑब्जेक्ट. एका खाली एक स्टेप लिहित जा. सेकंड स्टेप लिहा डिफाइन ऍट्रिब्यूट्स. ADD एंटर. आता सेकंड जी स्टेप आहे त्याच्यामध्ये सब स्टेप लिहा A नंबरची. निकिता लिहितेस ना? हो सर. टॅग लिहा TAG टॅग. टॅग मध्ये पुढे ॲरो टाका, गिव्ह एनिथिंग. त्याच्यानंतर मग B नंबर द्या प्रॉम्प्ट, PROMPT. PROMPT. प्रॉम्प्ट मध्ये लिहा गिव्ह क्वेश्चन. त्याच्या खाली C नंबर द्या डिफॉल्ट. डिफॉल्ट मध्ये द्या आन्सर. जे काही तुम्ही क्वेश्चन विचारलं असेल त्याचा आपल्याला आन्सर डिफॉल्ट मध्ये भेटेल. आणि तिसरी स्टेप असेल स्टेप 3, म्हणजे आपला सेकंड स्टेप पूर्ण कंप्लीट झाली. तिसरी स्टेप आहे क्रिएट अ ब्लॉक. ब्लॉकची मागाची प्रोसिजर जी बघितली तीच. आता एक सिव्हिलचं एक्झाम्पल बघू, म्हणजे आता विंडोज वगैरे असतात. ते विंडोज वगैरे जेव्हा आपण प्लेस करतोय तेव्हा तिथे आपल्याला W1 W2 W3 असं समजा 100 टाइम्स इन्सर्ट करायचं, विंडो 1 विंडो 2, किंवा त्याचं आपल्याला तिथे सायझेस वगैरे पण पाहिजे. तर ते काय करणार, आपण एकच ड्रॉइंग बनवणार आणि त्याच्यामध्ये टेक्स्ट फक्त चेंज करत जाणार. म्हणजे ऍडव्हान्स जे टेक्स्ट आहे त्याला आपण ऍट्रिब्यूट्स म्हणतो. सगळ्यात पहिलं ड्रॉइंग बनवलं. पहिलं स्टेप काय, ड्रॉ द ऑब्जेक्ट. सेकंड स्टेप काय, डिफाइन ऍट्रिब्यूट्स ATT एंटर करायचं. टॅग मध्ये काय, गिव्ह एनिथिंग. ओके, यामध्ये आता इथे मी क्वेश्चन टाकलं समजा नाव. तुम्ही काय टाकायचे हे इम्पॉर्टंट नाही. इम्पॉर्टंट काय, प्रॉम्प्ट आणि डिफॉल्ट. प्रॉम्प्ट मध्ये काय लिहिलेलं आहे, इथे मी समजा टाईप करतो व्हॉट इज विंडो साईज असेल किंवा नंबर असेल. आणि इथे मी लेन देतो 300. इथे टेक्स्टची हाईट दिलेली आहे. ओके केलं, ते प्लेस करतो. सगळं मी स्केल करतो. ठीक आहे, पहिलं काय केलं, ऑब्जेक्ट ड्रॉ केलेला आहे. त्याच्यानंतर मी ATT एंटर करून 3 व्हॅल्यूज फक्त दिलेल्या आहेत. टॅग द्यायचा आहे गिव्ह एनिथिंग, प्रॉम्प्ट मध्ये क्वेश्चन आणि डिफॉल्ट मध्ये आन्सर. हे मल्टिपल टाइम्स होऊन तुम्ही करू शकता. आपण आता सध्या एकच बनवला. शेवटी काय आपल्याला काय क्रिएट करायचं, तिसरा स्टेप काय, क्रिएट अ ब्लॉक. B एंटर ब्लॉक साठी नाव द्यायचं इथे
विंडो पिक पॉइंट द्यायचा. हा समजा पिकिंगचा पॉइंट आहे. सिलेक्ट ऑब्जेक्ट मध्ये सगळं सिलेक्ट केलं, एंटर दाबलं आणि ओके केलं. इथे काय आलं, व्हॉट इज विंडो साईज आलं क्वेश्चन. मगाशी जसं तिथे आपण डेअरी वर्ड डिस्क्रिप्शन साईज वगैरे आलं होतं, तसं इथे क्वेश्चन आला व्हॉट इज विंडो साईज. ते 1500. इथे समजा मी परत इन्सर्ट करतो, ते क्लिक केलं. इथे मला समजा साईज टाकायचे 1200 असे. अजून एक एक्झाम्पल बघा म्हणजे सेम. आता ज्या शीटच्या टेम्पलेट असतात, कंपनीच्या ज्या टेम्पलेट असतात, इथे काय काय लिहिलेलं असतं. इथे समजा तुमचं ड्रॉइंग आहे, इथे काय असतं, कंपनीचं नाव राहतं, डेट वगैरे असे, चेक बाय असतं. अशी टेम्पलेट वगैरे लिहिलेली असतं. आता हे समजा टेम्पलेट असेल अशी, तुम्हाला सारखी लागणार आहे आणि फक्त ते आतल्या ज्या काय व्हॅल्यूज आहेत त्या चेंज होतात. तर तुम्ही काय करता, टेम्पलेट बनवून ठेवता. ते ऍडव्हान्स टेम्पलेट जर का बनवायचे असेल तर हे ड्रॉइंग बनवून ठेवलं. त्यानंतर मग इथे टी एंटर करतो टेक्स्टसाठी. हो, सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन करायचं. एक 5 मिनिटं बसत झालं म्हणजे. आता मी काय केलं, टेक्स्ट टी एंटर केलेलं आहे. फर्स्ट पॉईंट दिला, सेकंड पॉईंट दिला. नेम टाईप केलं, कंट्रोल ए करायचं, सगळं सिलेक्ट करायचं आणि ते 10 एंटर केलं. टी एंटर, फर्स्ट पॉईंट दिला, सेकंड पॉईंट डेट, कंट्रोल ए आणि ते एंटर. आता इथे तुमचं प्रोजेक्टचं नाव वगैरे चेंज होत राहील. डेट राईट साईडची व्हॅल्यू चेंज होत राहील. या व्हॅल्यूज तुमच्या कॉन्स्टंट राहतील. मग हे तुम्ही काय करणार, टेक्स्ट मध्ये तुम्ही दिलं आणि त्याच्यानंतर मग राईट साईडची व्हॅल्यू तुम्ही ऍट्रिब्यूट्स मध्ये. ऍट्रिब्यूट साठी एटीटी एंटर, नाव द्यायचं इथे. सॉरी, टॅग मध्ये तुम्ही काही द्या. ते मी सध्या सेम देतो. दिलं व्हॉट इज प्रोजेक्ट नेम, इथे नाव टाकतो. हाईट 10 आणि हे इथे प्लेस केलं. जे तुम्ही टॅग मध्ये दिलेलं असेल ते पहिल्यांदा येईल. ब्लॉक जेव्हा तुम्ही क्रिएट कराल त्यानंतर मध्ये चेंज होईल. ATT एंटर, टॅग डेट व्हॉट इज प्रोजेक्ट डेट, डेट टाकले आणि ते प्लेस केलं. सगळ्यात पहिले स्टेप काय, ड्रॉ द ऑब्जेक्ट. त्याच्यानंतर मग ATT एंटर. ओके, टेक्स्ट असेल जे चेंज होणार नाहीये ते तुम्ही देऊ शकता टेक्स्ट मध्ये. जे चेंज होणार आहे ते तुम्हाला ऍट्रिब्यूट्स मध्ये द्यायचं. शेवटची प्रोसिजर काय, ब्लॉक म्हणजे क्रिएट अ ब्लॉक. बी एंटर, तिथे नाव द्यायचं शीट टेम्पलेट एक पॉइंट हा दिला. सिलेक्ट ऑब्जेक्ट मध्ये सगळं सिलेक्ट करायचं.
त्याच्यामध्ये ऍट्रिब्यूट्स आणि टेक्स्ट हे दोन्ही सिलेक्ट झालं पहिला. प्रॉब्लेम काय करतात सगळेजण, ऍट्रिब्यूट्स आणि टेक्स्ट वगैरे सिलेक्ट नाही करत, फक्त ड्रॉइंग सिलेक्ट करतात. ओके, तसं नाही करायचं. एंटर दाबलं आणि ते ओके केलं. त्याला व्हॉट इज प्रोजेक्ट डेट, व्हॉट इज प्रोजेक्ट नेक्स्ट. मेशिंगला दिसणार काय इथून समजा परत मी इन्सर्ट केलं, इन्सर्ट शीट टेम्पलेट, ते समजा 2 BHP, इथे समजा डेट झाली 25 तारीख. तो कुठल्या व्हॅल्यू चेंज झाल्या, ज्या ऍट्रिब्यूट्स होत्या त्या, टेक्स्ट जे होतं ते कॉन्स्टंट राहील. त्याला ब्लॉक विथ ऍट्रिब्यूट्स. आता हीच टेम्पलेट मी काय करतो, समजा सारखी लागणार आहे तर मी टेम्पलेटच्या लोकेशन मध्ये सेव्ह करून देतो. म्हणजे जेव्हा तुम्ही स्टार्ट मध्ये जाता डायरेक्टली स्टार्ट ड्रॉइंग वरती क्लिक करता. तुमच्या इथे जेव्हा तुम्ही स्टार्ट कराल तेव्हा ती एक विदाउट एम्प्टी राहते ती. ओके, असं काही येत नाही. बरोबर. ही मला टेम्पलेट सेव्ह करायची आहे. इथे सेव्ह एज मध्ये गेलो, सेव्ह एज मध्ये इथे DWG फाईल मध्ये सेव्ह होतं. तर त्याच्या जागी काय करायचं, AutoCAD ड्रॉइंग टेम्पलेट मध्ये सेव्ह करायचं. लिहून घ्या, AutoCAD ड्रॉइंग टेम्पलेट. त्याच्या पुढे ॲरो टाका .dwt. AutoCADचं एक्सटेन्शन काय असतं, .dwg. टेम्पलेटचं T, DWT. टेम्पलेटचं DWT असणार आहे. आणि जे आपण आतापर्यंत ज्या फाईल्स बनवल्या ते प्रॅक्टिससाठी, तर त्याचं एक्सटेन्शन काय होतं, DWG होतं. ओके, म्हणजे जसं सॉंगचं MP3 राहतं, व्हिडिओचं MP4, तसं टेम्पलेटचं DWT असेल आणि AutoCAD फाईलचं DWG असेल. ओके, इथे मग तुम्ही नाव देऊ शकता. सध्या इथे मी 1 2 3 नाव दिलं आणि सेव्ह करतो. ठीक आहे. आता इथे मी स्टार्ट करताना काय करेन, इथून न्यू वरनं स्टार्ट करेन. न्यू वरती क्लिक केलं आणि ते 1 2 3 ही टेम्पलेट होती ती ओपन केली. डबल क्लिक करून व्हॅल्यू चेंज करायचं. ब्लॉक विथ ऍट्रिब्यूट्स बघून घ्या. एवढं मग सगळं ब्लॉक बघितलं, ब्लॉक विथ ऍट्रिब्यूट बघितलं, डिझाईन सेंटर, टूल पॅलेट्स, डिझाईन सेंटरचा पाथ बघितलाय, टेम्पलेटचं एक्सटेन्शन बघितलं. एवढं मग प्रॅक्टिस कर. निकिता, हाँ सर. व्हिडिओ पाठवून देतो. हाँ.